It's so bright, it's hard to breathe, but that's alright. Hush. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, माझ्याकडे आता 3 अशा वस्तू आहेत ज्या प्रत्येक जिमला जाणाऱ्या मुलाच्या सेफ्टीसाठी त्याकडे असणं गरजेचं आहे. खास करून ह्या 3 वस्तू पॉवर लिफ्टर वापरतात. पण जिमला जर तुम्ही जात असाल आणि हेवी वेट ट्रेनिंग करत असाल तर तुमच्या सेफ्टीसाठी ह्या 3 गोष्टी असणं गरजेचं आहे. तर एक आहे हा चॉक आहे, त्याचबरोबर नी सिवलेस आणि हा पॉवर लिफ्टिंग बेल्ट. तर मित्रांनो, 1 ते 2 आठवडे ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व वस्तू मी वापरणार आहे. त्यानंतर आपल्या यूट्यूब चॅनलवरती याचा रिव्ह्यू व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या रिव्ह्यू व्हिडिओचा वेट करा. नक्कीच रिव्ह्यू व्हिडिओ तुम्हाला चांगला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटूया रिव्ह्यू व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र.